तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका। आज ट्रेनिंगला आम्ही आम्हाला हरवण्याची आम्ही पण वाट बघतो, तुमचे जिंकण्याची। आता आमची सटकले। जय शिवरायानो, स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनल ते आहे प्रणव क्रिएशन। एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत आजचा व्हिडिओ आपल्या नेमप्रमाणे एकदम फुल राडाकडक विषय हार्ड एडिटिंग झालेला आहे। तुम्ही आजचा व्हिडिओ आपला बॉयज एडिटेड बीट्स इन स्टेट सेटिंग इन अलाइट मोशनवरचा केलेला आहे। तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला असेल। तशा प्रकारे आपण आजचा बीट्स इन स्टेटस क्रिएट करणार आहोत। त्यामुळे सर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा आला कमेंट्स नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक व्हिडिओ बघायला मिळणार व शिकायला मिळणार, ते पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये। त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला अपलोडची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचली जाईल। आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर काय सिम्पली आपल्या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचे आहे आणि स्क्रोल डाऊन करून तुम्हाला तिथे मटेरियलची पण लिंक मिळाली जाईल आणि त्यासोबत अलाइट मोशन शेकेबेट बिटमार्क पेसे लिंकचे ड्राईव्हची पण लिंक दिलेली आहे। तिथून तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता किंवा तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो। आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकता। आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत अपडेट करण्यास काही अडचणी येत असेल तर आपल्या इंस्टाला नक्की फॉलो करा, कारण की आपण इंस्टावरती व्हिडिओ सर्व अपडेट एडिटिंग बाबतीत कळत असतो। व्हिडिओ कधी येणार व केव्हा येणार आहे बाकीचे पण अपडेट तुम्हाला तिथे कळायला जाईल। इंस्टाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की फॉलो करू शकता। चला म्हणून आपण जरा वेळ घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया। त्यासोबत आपल्याला आजच्या एडिटिंगला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर काय याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला म्हणजे अलाइट मोशन ॲपची लिंक दिलेली आहे न्यू व्हर्जन 3.71चे, ते तुम्हाला ते कायचे डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला XML फाईल दिलेली आहे। तुम्हाला ती कशी इनपुट करायची ते माहीत नसेल तर काय याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची एक लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघायचा आहे, तर तुम्हाला कळून जाईल कशी XML लिंक कशी अलाइट मोशनमध्ये इनपुट करायची। चला आपण काय करायचं आहे, स्टार्टिंगला अलाइट मोशन ॲप ओपन करायची आणि तुम्हाला तिथून ती ड्राईव्हच्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला इथे शेअर करून घ्यायचे। प्रोजेक्ट शेअर केल्यानंतर तुम्हाला इथे टॉपला दिसून येईल इथे बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला काय ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर काय सिम्पली तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ती इमेजच्या ऑप्शन ती गेल्यानंतर व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची जी मटेरियल फाईल आहे ती तुम्हाला ओपन करून तुम्हाला जो लाईट ओव्हरली इफेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय इथे मूव ट्रान्सफरच्या तिसऱ्या ऑप्शनचा यायचं आहे आणि तुम्हाला इथे झूम करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे तुम्ही इथे काय इथे झूम केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे 11.15 यायचं आहे आणि ते कट देऊन टाकायचं आहे। कट दिल्यानंतर काय आहे सिम्पली स्टार्टिंगला यायचं आणि इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। डायलॉग सॉन्ग ऐकून तुम्हाला काय आहे इथे मटेरियल फाईल ओपन करायची आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे स्टार्टिंगचा PNG इथे ॲड करून घ्यायचा असणार आहे। तुम्हाला काय इथे मिडला सेट करायचं आहे। मिडला इथे सेट केल्यानंतर काय सिम्पली इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला पुढच्या बिटमार्कच्या 1 सेकंद आधी यायचं आहे। इथे आल्यानंतर मला इथे डायरेक्ट लेअर मागे खेचायची आणि पुढच्या बिटमार्कला यायचं आहे आणि इथला डायलॉग सॉन्ग ऐकून तुम्हाला काय परत तो पुढचा PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। म्हणून तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे सर्व PNG व्यवस्थितपणे इथे ॲड करताय। तुम्हाला काय करायचं आहे तसंच सर्व PNG इथे ॲड करून घ्यायचे आहे। बिटमार्कच्या 1 सेकंद द्यायचं आणि परत काय यायचं पुढचं डायलॉग सॉन्ग ऐकून तुम्हाला काय इथे पुढचा PNG इथे सेट करून घ्यायचा आहे। मग तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे PNG ॲड केलेला आहे तो तुम्हाला काय इथे मिडला सेट करून घ्यायचा आहे। सेट केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आणि परत काय यायचं तुम्हाला पुढच्या बिटमार्कच्या 1 सेकंद आधी यायचं आहे। इथे आल्यानंतर काय तुम्हाला लेअर खेचून घ्यायची आहे आणि तुम्हाला काय इथे परत बिटमार्कला यायचं आहे। ते तुम्ही बिटमार्कला आल्यानंतर मला मी इथे एक इमोजीला आहे तो तुम्हाला याच्या मटेरियल फाईलमधून ॲड करून घ्यायचा आहे। इथे ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे मिडला सेट करून लहान करून घ्यायचं आहे। तिसरा ऑप्शन ते लहान करून घ्यायचं आणि ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या बिटमार्कला कंप्लीट यायचं आहे। इथे आल्यानंतर तुम्ही काय करून बघू शकता। त्यानंतर काय इथे बिटमार्कवरती आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेजच्या ऑप्शनची जाऊन व्ह्यू करून मटेरियल फाईल ओपन करायची आहे। तुम्हाला जे मी सर्व एक एक इमेज दिले आहे ते तुम्हाला काय इथे ॲड करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे तुम्हाला काय इथे मूव ट्रान्सफरला झूम करायचे आहे आणि इथे एक एक करून तुम्हाला काय ॲड करून घ्यायचं आहे।
पण तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे सर्व एक एक करून इमेजेस ॲड करून घेत आहे. इथे अशा प्रकारे ॲड केल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथे कट देऊन टाकायचं आहे. म्हणून ते जास्त इमेज सेट करण्या कारणाने आपण आधीच करून ठेवलं आहे. तुम्हाला मी डायरेक्ट प्रोजेक्ट ओपन करून दाखवतो. पण तुम्ही इथे बघू शकता आपण सर्व PNG आणि इथे सर्व इमेज व्यवस्थितपणे सेट केलेला आहे. तुम्हाला काय इथे बिटमार्कनुसार तुम्हाला काय सर्व इमेजेस इथे सेट करून घ्यायचे आहे. सेट केल्यानंतर काय करायचं आहे, सिम्पली तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर मला काय यायचं इथे इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला यायचं आहे. इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला आल्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला इमेजच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि व्ह्यू ऑल करायचं आहे. व्ह्यू ऑल करून मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर काय सिम्पली तुम्हाला जे शॅडो बॅकग्राऊंड दिलं आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. मूड रासाच्या तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे तुम्हाला थोडंसं झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर पहिला ऑप्शन देऊन तुम्हाला इथे शॅडो थोडी खाली सरकून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. सरकवल्यानंतर इथे ॲरोवरती क्लिक करून तुम्हाला काय व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला यायचं आणि इथे लेअर मागे खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर परत काय करायचं आहे, तुम्हाला इथे इमेजच्या फर्स्ट बिटमार्कला यायचं आहे. इथे आल्यानंतर मला इथे प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि व्ह्यू ऑल करायचं आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर तुम्हाला जी मटेरियल फाईल आहे ती तुम्हाला ती ओपन करायची आहे आणि तुम्हाला जो पुढचा PNGला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली इथे हॅशटॅग लावा टाकत तो PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर मूड रासाच्या पहिल्या ऑप्शन द्यायचं आणि तुम्हाला इथे मिडला PNG सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला येऊन मागे डायरेक्ट इथे बटनवर क्लिक करायचं आहे आणि मागे लेअर खेचून घ्यायची आहे. खेचल्यानंतर काय यायचं आहे, सिम्पली इथे स्टार्टिंगला यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण सेट केलेलं आहे. त्यानंतर इथे काय आहे, तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे आणि तुम्हाला जी मी शेगेबेटची ड्राईव्ह लिंक दिलेली आहे ती तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे प्रोजेक्ट आणि Alight मोशनमध्ये शेअर करून घ्यायची आहे. शेअर केल्यानंतर पाहून तुम्ही इथे बघू शकता आपण आता इथे शेगेबेटची प्रेसेट लिंक ओपन केलेली आहे. इथे पहिल्या PNGच्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इथे इफेक्ट्स राहून तुम्हाला काय 3 क्लिक करायचं आहे आणि इथे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय परत बॅक यायचं आहे आणि तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. सिम्पली तुम्ही इथे ओपन केल्यानंतर काय फर्स्ट PNGच्या लेअरवरती तुम्हाला काय क्लिक करायचं आहे. इफेक्ट्स ऑन 3 क्लिक करायचं आणि इथे पेस्ट इफेक्ट्स करायचं आहे. परत काय करायचं तुम्हाला पुढच्या PNGच्या लेअरवरती यायचं आहे आणि इथे इफेक्ट्स आल्यानंतर 3 क्लिक करून इथे पेस्ट करायचं आहे. मग तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे सर्व PNGला पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर काय आहे, तुम्हाला जो पुढचा PNG आहे इमेजवरचा तुम्हाला त्याला पण पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट इथे तुम्ही पेस्ट केल्यानंतर काय परत तुम्हाला इथे पुढे यायचं आहे आणि तुम्हाला या PNGच्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर इफेक्ट्स यायचं आणि इथे पेस्ट करायचं आहे आणि तुम्हाला इथे खाली स्क्रोल डाऊन करून इथे रेडचा इफेक्ट इथे क्लोज करायचा आहे आणि इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे. इथे सेट केल्यानंतर मी काय यायचं आहे तर स्टार्टिंगला यायचं आहे तुम्हाला आणि इथे सिम्पली बॅक येऊन जायचं आहे आणि तुम्हाला ती शेगेबेट लिंक तुम्हाला काय यायचं आहे इथे ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर काय यायचं तुम्हाला इथे सेकंड इमेजवरती यायचं आहे आणि इथे इफेक्ट्स यायचं आहे आणि 3 क्लिक करून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तुम्हाला तो ओपन करून घ्यायचा आहे. सिम्पली इथे तुम्ही काय यायचं ओपन केल्यानंतर मला इथे फर्स्ट इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर काय तुम्हाला खाली यायचं आहे. खाली येऊन तुम्हाला काय हा इफेक्ट तुम्हाला प्रत्येक इमेजला इथे क्लिक करून इफेक्ट्स ऑन 3 क्लिक करून पेस्ट करायचा आहे. मग तुम्ही इथे बघू शकता आपण कशा प्रकारे इथे प्रत्येक इमेजला पेस्ट करून घेत आहे. तुम्ही पण काय करायचं आहे तसं सर्व इमेजला इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणून ते इमेज जास्त असल्या कारणाने आपण आधीच इथे पेस्ट करून ठेवलेलं आहे. तुम्हाला मी डायरेक्ट प्रोजेक्ट ओपन करून दाखवतो. भावना तुम्ही इथे बघू शकता आपण अशा प्रकारे सर्व इमेजेस आणि इफेक्ट इथे पेस्ट केलेला आहे. त्यानंतर काय सिम्पली तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेजचे ऑप्शन देऊन व्ह्यू ऑल करायचं आणि मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला जी मी बॉर्डर दिली आहे ती प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर इथे बिल्डिंगचे ऑप्शन द्यायचं आणि लायटनचे ऑप्शन ती गेल्यानंतर इथे लायटन करायचं आहे. ॲरोवरती क्लिक करून व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला यायचं आणि मागे डायरेक्ट लेअर खेचून घ्यायची आहे. मग तुम्ही इथे बघू शकता आपला अशा प्रकारे आजचा एकदम राडा कडक टाईप व्हिडिओ एडिटिंग झालेला आहे. त्यानंतर काय इथे तुम्हाला स्टार्टिंगला इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे कोपऱ्याच्या आणि इथे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. म्हणून एक्सपोर्टिंग व्हायला 1 मिनिट लागेल तर वेट करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल नक्की फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ जय शिवराय.